नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी मालवणी पद्धतीमध्ये कणकेच्या कोंबाचे कटलेट घेऊन आलेले आहे. तर हे एकदम सोप्या पद्धतीत आहे. तर ही रेसिपी मी कशी बनवली आहे ती मी तुम्हाला सांगते. तर ह्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आधी हे कणकेचे कोंब आहेत ते व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहेत बघा असे. तर हे कणकेचे जे कोंब असतात ते पावसाळ्यात रुजून येतात. तर हे कोवळे असताना याची भाजी करतात. तर काही जण हे भाजी खात नाही, आवडत नाही कुणाकुणाला. तर ज्याला कुणाला आवडत नसेल तर त्यांनी याप्रमाणे कटलेट करून पण खाऊ शकता. तर हे कसे बनवले ते मी सांगते. तर हे व्यवस्थित असे हे करून बारीक करून रात्रीच बारीक करायचे एकदम आणि ते पाण्यामध्ये रात्रभर ठेवायचे, म्हणजे त्याचा डीक जो असतो तो सगळा निघून जातो. आता सकाळी हे गरम पाण्यामध्ये उकळवायचं असतं. तर मी हे कुकरला डायरेक्टली लावलेलं आहे आणि 2 शिट्ट्या दिलेल्या आहेत आणि त्याचं पाणी असं दाबून व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. तर आता बघा झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये मी हे कणकेच्या कोंबाचा जो मी किस केलेला होता तो शिजवून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये एक मी बटाटा घेतलेला आहे आणि हे व्हेजिटेबल सगळे घेतलेले आहे, म्हणजे कोबी, कांदा आणि गाजर घेतलेला आहे. तर हे मुलांसाठी खूप पौष्टिक आहे, तर म्हणून कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे. मुलांच्या टिफिनसाठी ही चांगली रेसिपी आहे, तर नक्की तुम्ही ट्राय करा. आता मक्याचे दाणे 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे, 2 चमचे तीळ घेतलेला आहे आणि 1 चमचा जिरा आणि ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, तो हातावर चोळून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये मी फक्त आलं लसूणची पेस्ट घालायला विसरली होती, ते तुम्हाला सांगते, तुम्ही ॲड करू शकता. तर आता एक पूर्ण वाटी मी बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि 2-3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि हे सगळं असं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये हे छोटं पडते म्हणून मी ट्रान्सफर केलेलं आहे एका प्लेटीमध्ये. तर आता हे व्यवस्थित असं थोडंसं पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही आहे आणि व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं आहे. आणि मग थोडंसं मी मीठ घातलं, मीठ घालायला विसरली होती, तर मी आत्ता ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये आणि झालेलं आहे. आता काय करायचं, एका प्लेटीमध्ये ब्रेड क्रम्स घालून घ्यायचा आहे, तो व्यवस्थित पसरून घ्यायचा आणि ह्याचे तुम्हाला पाहिजे तसे छोटे मोठे असे गोळे करा. मस्त असे टेस्टी लागणारी रेसिपी आहे. मुलं आवडीने खातात, माझ्या मुलांना तर खूप आवडलेली आहे, तर तुमच्या मुलांनाही खूप आवडेल. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. तर हे आता छोटे असे गोळे करून घेतलेले आहेत बघा मस्त. तर आता मी हे 7-8 गोळे करून घेतलेले आहेत. आता हे ब्रेड क्रम्समध्ये व्यवस्थित असे ब्रेड क्रम्स लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि एका बाजूला गॅसवर मी तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तर तेलही गरम झालेलं आहे. तर आता हे कटलेट त्या तेलामध्ये सोडलेले आहेत. तर आधी फास्ट गॅसवर सोडायचं आणि लगेच बारीक करायचा गॅस आणि 2 मिनटानंतर पलटी करायची आहे. पलटी करून असे कुरकुरीत होईपर्यंत मंद गॅसवरच व्यवस्थित परतून घ्यायचे. तर असं सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचे आहेत. तर बघा झालेले आहेत. तर आता हे मी काढून घेते. मस्त असं बघा रंग आणि क्रिस्पी पण खूप छान झालेले आहे. तर हे झालेले आहे. आता हे दुसरे थोडेसे होते ते पण मी त्याच्यात ॲड केलेले आहे, तेही झालेले आहेत. तर ते काढून घेतले. आता प्लेटिंग करून घेते बघा मस्त असे बघा, खूप सुंदर असे झालेले आणि दिसायलाही खूप सुंदर आहे आणि खायला तर खूप अप्रतिम आहेत. तर मुलांच्या टिफिनला नक्की करून द्या आणि हे सॉस बरोबर अजून छान लागतं. तर बघा मस्त असे रेडी आहेत बघा, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा आतूनही मस्त शिजलेले आहेत, कारण बारीक गॅसवर मी भाजलेले आहेत. तर हे मस्त आणि खायला खूप छान लागतात. तर तुम्ही नक्की हे ट्राय करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.